आज पहिल्यांदा आईने पाठवलेल्या शेवया बनवल्या होत्या. खूप मस्त आणि मोकळ्या झाल्या. त्याचसोबत सरगुंडे आणि रस पण बनवायचा आहे. थोडी स्वयंपाकाची तयारी केली आणि त्यानंतर मला बाहेरचा एंट्रन्स खूप दिवसापासून क्लीन करायचा होता. ही प्रेशर बॉटल आणली आणि एंट्रन्स एकदम चकाचक झालेला आहे. इतका वेळ लागला की म्हटलं स्वयंपाक करायला आणखी जास्त उशीर होईल म्हणून स्वयंपाक पण करून घेतला. कारण क्लिनिंग केली असती तर मग स्वयंपाकाचा कंटाळा आला असता. जेवण वगैरे झाल्यानंतर मला आता लिव्हिंग रूमची साफसफाई करायची होती आणि मी साफसफाई करते आहे आणि रियांशची मदत झाली नाही असं अजिबातच होत नाही. खूप थकले होते. थोडा वेळ दुपारचा आराम केला. संध्याकाळचा चहा बनवायचा होता आणि हे जे कंटेनर आणले ना म्हटलं चला हे 3 कंटेनर तरी आपण ॲटलिस्ट सेट करून ठेवू आणि मस्त दिसत आहेत. मस्त चहा घेतला बाल्कनीत बसून आणि त्यानंतर परत संध्याकाळची तयारी केली. आज मला मस्त दहीवडे बनवायचे होते आणि या दोघांना समोसा चाट खायची होती म्हणून समोसा पण घेऊन आलेत. मस्तपैकी आम्ही आमचा डिनर एन्जॉय केला आणि खूप दिवसानंतर आज असा प्रोडक्टिव्ह दिवस होता. जिभेचे चोचलेही पुरवले आणि क्लिनिंगही झाली. चला बाय.